भरपूर घेतलंय पिलू, एवढं नाही घ्यायचं चाळणी, थोडंसं घ्यायचं असतंय, नाहीतर हात दुखत असतात. काय करताय? कशाचं आहे? आणि आता तू काय काढते? पांढरं पांढरं काय म्हणतात त्याला? ठीक आहे. तू काय करते पिलू? तू पण दळण करायली? हा, मग आता मम्मीला काय खरं नाही बाबा. आता मम्मी हे की नाही, तुला कळतंय का करायचं दळण पिलू? हा, इकडं बोलली पिलू, येते दळण करता? बघू हे तू केलंय नीट, छान केलंस. किती स्वच्छ केलंय ना. ह्यात काय काढून ठेवते तू? काय आहे? आणि ती नसते का दळणात टाकायचं? हे काढायचं का बरं बाहेर? दळणात नसते का टाकायचं? तुला कोणी सांगितलं? सगळी कामं येलेत तुम्हाला पिलू. या ठिकाणी शताक्षी रियाला चाळून देत आहे आणि रिया नंतर त्या चाळल्यातले गव्हातले खडे काढत आहे, काड्या काढत आहे. बघा डब्यात काय टाकते रिया तू? काळं आहे ते, पांढरं आहे. हात दुखल ना तुमचा? हा, होय रे. कसं काय? आता सगळं करणार आहेत दळण? आवडते का करायला? तुम्ही छोटे आहोत की गो पिलो? मान दुखत असते, पाठ दुखत असते, बास करा आता. का? शताक्षी बास कर ना. का? कुणाला दाखवणार परत दळण केलेलं तुम्ही? पप्पांना दाखवणार? तू रिया? बाय करा व्हिडिओमध्ये सगळ्यांना. मी व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.